नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक जाधव आपणासाठी घेऊन येत आहेत रोज बोलले जाणारे इंग्रजी वाक्य। लवकरच मित्रांनो आपले चॅनल्स 1000 सबस्क्रायबर पूर्ण करणार आहेत आणि त्या 1000 सबस्क्रायबरमध्ये आपला योगदान सगळ्यात महत्त्वाचं आहे। तेव्हा प्रथमतः आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सज्ज व्हा। तर बघूया आजचे इंग्रजी वाक्य, रोज बोलले जाणारे इंग्रजी वाक्य। 3 दिवसांचा प्रवास, 3 days जर्नी। 2 तासांचा कार्यक्रम, 2 hours प्रोग्राम। 10 रुपयाची नोट, 10 rupees नोट। 6 महिन्याचा बाळ, 6 month बेबी। 2 आठवड्यांची सुट्टी, 2 week हॉलिडे। हरीचे घर, हरीस हाऊस। हरीचे बाबा, हरीस फादर। हरीचे शिक्षक, हरीस टीचर्स। हरीची सायकल, हरीस बायसिकल। हरीची आई, हरीस मदर। आजचा पेपर, टुडेज पेपर। आजची बातमी, टुडेज न्यूज। या आठवड्याचे मासिक, दिस वीक्स मॅगझिन। या वर्षाच्या घटना, दिस इयर्स हॅपनिंग्स। मागच्या वर्षाचे आकडे, लास्ट इयर्स फिगर्स। काही पुस्तके, सम बुक्स। काही मित्र, सम फ्रेंड्स। काही लोक, सम पीपल। काही दूध, सम मिल्क। काही साखर, सम शुगर। काही पुस्तके, सम ऑफ द बुक्स। काही मित्र, सम ऑफ द फ्रेंड्स। थोडे दूध, सम ऑफ द मिल्क। माझी काही पुस्तके, सम ऑफ माय बुक्स। माझे काही मित्र, सम ऑफ माय फ्रेंड्स। धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल। नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका। पुन्हा एकदा धन्यवाद।